त्यांचं आवडलेलं सगळ्यात चांगलं असं त्यांचं सांगितलं होतं. आणि काल त्या बैठकही झाल्या दिल्लीमध्ये, संध्याकाळी ते परतही आले. कसं वाटतं सगळं? कोणतं व्यंगचित्र आहे तुम्ही जरा खुलासा केला तर बरोबर. राज ठाकरे काल दिल्लीमध्ये भेट झाली आहे. तुम्ही म्हणलात काल की रात्री नाही तर सकाळी झाली, पण ती सकाळी भेट झाली आहे. आणि एक ठाकरे भेटतात म्हणजे महायुतीला या ठिकाणी नवीन साथीदार म्हणून भेटतात. मला त्याच्याविषयी माहित नाही, पण राज ठाकरे हे उत्तम व्यंगचित्रकार आहेत, उत्तम कलाकार आहेत, आणि आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केलेलं आहे. त्यांच्या मनातल्या संवेदना आणि खंत त्या इतर कोणापेक्षा मला जास्त माहीत असतात. या देशाचा स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक हे मोदी आणि शहांच्या हातून कसं फासावर लटकवलं जात आहे, अशा प्रकारचं एक उत्तम व्यंगचित्र त्यांनी मधल्या काळात काढलं होतं आणि ते मला खूप आवडलं होतं. मी यात राजकारण पाहत नाही. त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या होत्या त्या देशाच्या भावना होत्या, त्या महाराष्ट्राच्या भावना होत्या. त्याच्यामुळे काल जर त्यांची भेट झाली असेल तर नक्कीच त्या संदर्भात त्यांनी तिथे चर्चा केली असेल. तुमच्या त्या व्यंगचित्रांना तुमचे जुने व्हिडिओ दाखवले जात आहेत, मला ते मोदींचे कौतुक करतो. दुसरं असं आहे की अनेकदा पुलवामा संदर्भात आपण विचार करतो, बोलतो, आपली खदखद व्यक्त करतो. श्री राज ठाकरे यांनी एका भाषणामध्ये पुलवामा हत्येमागचं रहस्य उघड केलं होतं. त्यात ते असं म्हणतात, माझ्याकडे आहे ते, की पुलवामा हत्येच्या आधी, पुलवामा हत्याकांडाच्या आधी हिंदुस्थानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित दोवाल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बँकॉक येथे गुप्त भेट झाली होती. आणि त्या गुप्त भेटीनंतर पुलवामा हत्याकांड घडलं का असा त्यांना प्रश्न पडला होता. मला असं वाटतं की कालच्या भेटीनंतर त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर अमित शहाने दिलं असेल. संभाजीनगर लोकसभा आपल्या वाडे किल्ला आहे शिवसेनेचा, असं असताना सुद्धा इथे दोन इच्छुक उमेदवारांमध्ये वाद आहे, त्याचा विरोधकांना फायदा होतो. मला असं वाटतं की संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कोणत्याही वादना इच्छा व्यक्त करणं, निवडणूक लढण्याची कुठेही, हा काही अपराध नाही. राजकारणामध्ये राजकीय कार्यकर्ते काम करताना विधानसभा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, लोकसभा, प्रत्येकाला लढण्याची इच्छा होते त्या त्या स्तरावरती. आणि शिवसेना ज्या जागा लढवते आहे तिथे एकापेक्षा जास्त उमेदवार आहे, फक्त संभाजीनगर नाही. हाच प्रश्न मी इतर मतदारसंघात जातो तेव्हा तिकडले पत्रकार विचारतात. इथे 4 उमेदवार आहेत, इथे 5 उमेदवार आहेत. काल आम्ही हिंगोली मतदारसंघात होतो तेव्हा हिंगोली व्यासपीठावरच 4 इच्छुक उमेदवार होते आणि प्रत्येक जण सांगत होतं आम्ही 4 जण इच्छुक आहोत. आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही काम करू. संभाजीनगरमध्ये सुद्धा वर्षानुवर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. 5 वर्षापूर्वी अपघातानं इथे शिवसेनेचा पराभव झाला, पण या निवडणुकीत असा कोणताही अपघात होणार नाही. मला चंद्रकांत खैरे हे डावलण्याचा प्रयत्न करतात असं थेट बोललेत, त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये कोणताही वाद नाही. आम्ही सगळे एकत्र असतो. अंबादास दानवे यांच्याकडे शिवसेनेच्या वाट्याला सध्या असलेलं सगळ्यात महत्त्वाचं पद त्यांच्याकडे आहे, विरोधी पक्षनेते, आणि त्या माध्यमातून ते शासनाचे धिंडवडे काढतायत आणि शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करतायत.